नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे ती तुम्हा सगळ्यांची म्हणजे लहान मुलांची आणि मोठ्यांची आवडीची आहे. त्याचं नाव आहे चायनीज भेळ. चला तर सुरुवात करूया. मी ऑलरेडी इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि इथे मी घेतले 2 पॅकेट्स नूडल्स घेतलेले, हाका नूडल्स. ते आपण ह्यात घालूया. आधी आपण नूडल्स करून घ्यायचे आहेत. नूडल्सचे मी छोटे तुकडे केलेले आहेत कारण आपल्याला चायनीज भेळमध्ये लांब लांब नूडल्स नको आहेत म्हणून मी त्याचे थोडंसं ब्रेक केलं त्याला. आता हे पूर्णपणे शिजवून द्यायचं आपल्याला. हे पूर्ण शिजलेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि हे जे नूडल्स आहेत आपण ह्याच्यात गाळून घेऊया. हे आपण हे पाणी काढूया आणि पुन्हा ह्याच्यावर आपल्याला थंड पाणी ओतायचंय. एरवी पण तुम्हाला नूडल्स बनवायचं असेल तर हीच प्रोसिजर करायची. आता आपण काय करूया, ही जी नूडल्स आहेत, हे जे आपण नूडल्स घेतलेले आहेत, आपण ह्याच्यात ते थोडेसेच घेणार आहोत अगोदर. आणि ह्याला ना मैदा भुरभुरायचा आहे पूर्ण. म्हणजे काय होतं की आपण विकतचे तुम्ही चायनीज भेळ खातात ती कशी कडकडीत असते ना, एकदम कडक लागते, तर ह्याच्यामुळे कुसकुशीतपणा येतो. आता आपण हे तळून घेऊया. छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण बाकीचे नूडल्स पण तळून घेणार आहोत. बघितलं ना तुम्ही किती सोपे आहेत. त्यामुळे यापुढे बाहेरून फ्राईड नूडल्स आणायच्या नाहीत, घरी करायच्या. ह्या झाल्यात, आपण काढून घेऊया. ह्या ज्या नूडल्स आहेत ह्या पूर्णपणे थंड होऊन द्यायच्या आहेत. त्या थोड्याशा पुन्हा तोडायच्या आहेत आणि मग आपण भेळ करायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे जरा 10 मिनिटं आपल्याला वाट बघायला लागेल पूर्ण थंड होईपर्यंत. आपण ज्या फ्राईड नूडल्स केलेल्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. आपण त्या थोड्याशा कुस्करून घेऊया. अशा आपण ह्या मोडून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या बाजूला ठेवूया. आता हा बाउल घेऊया. ह्याच्यामध्ये आपण घेतोय शेजवान चटणी, साधारण 2 टेबलस्पून आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून सोया सॉस, 1 टेबलस्पून चिली सॉस, मीठ साधारण थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. त्यानंतर कोबी लांबा चिरलेला आहे आणि पातीचा कांदा. हे मिक्स करूया व्यवस्थित छानपैकी. भेळ आहे अगदी सोपी, पण त्याच्या अगोदर तुम्ही जर नूडल्स हे तळायला थोडासा वेळ लागतो. पण ते बाहेर विकतचे आणण्यापेक्षा जर तुम्ही घरी केले फ्राईड नूडल्स तर खूप छान. आणि ह्याच नूडल्स तुम्ही मंचाव सूप वगैरे करतात त्याच्यावर सुद्धा टाकू शकतात, फक्त तेव्हा आपण एवढ्या चुरायच्या नाहीत. हे मिक्स झालेलं आहे. आपण आता ह्यात फ्राईड नूडल्स घालूया आणि मिक्स करूया. सॉसेस सगळे लागले गेले पाहिजेत. मिक्स झालेली आहे. आता ह्याच्यावर थोडासा हलकासा स्प्रिंग ऑनियन. तर अशा प्रकारे आपली चायनीज भेळ तयार आहे. अशा छान छान आणि नाविन्यपूर्ण रेसिपीसाठी पाहत राहायचंय रुचकर मेजवानी. या आठवड्याचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इन्ग्रेडियंट्स आहेत पालक, तांदूळ, मका, हळद आणि लसूण.